ओबी किचनमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे तांदळाचे खिच्चे, तांदळाच्या पिठापासून केलेले खिच्चे। तर त्यासाठी काय लागतंय, कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते। चमचा तीळ घेतलेत, 1 ते 1.5 चमचा, अर्धा चमचा पापडखार घेतलाय, अर्धा चमचा ओवा घेतलाय आणि पाऊण चमचा मीठ घेतलंय आणि एवढं भांडं भरून आपण पीठ हे चाळून घेतलेलं आहे। एवढं भांडंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे। हे पीठ आपण याच्यात काढून घेऊया। आपण एवढंच पाणी उकळायला ठेवूया। पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये पीठ आणि बाकीच्या वस्तू आता घालून घेणार आहे। आपण पहिलं मीठ घालून घेऊया, पाऊण चमचा, अर्धा चमचा ओवा आणि तीळ, आणि पाण्याला उकळी आली की आपण पापडखार घालणार आहे। आलेली आहे, आपण पापडखार घालून घेऊया आणि त्याच्यात हे पीठ कसं करायचं आहे तर एक रात्र फक्त तांदूळ भिजवायचा आणि दुसऱ्या दिवशी दळून 2 तास सुकवून पंख्याखाली दळून आणायचं आणि ते पीठ आपण हे वापरले। आणि आता हे चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं। 2 मिनटं गॅस चालूच ठेवायचा आणि नंतर आपल्याला हे परातीत घ्यायचं आणि मळायचं। गॅस मोठाच आहे आपला। हे पीठ चांगलं त्यात मळून घ्यायचं ह्याच्यात, मग त्याचे गोळे करायचे आणि आपल्याला चाळणीवरती 15-20 मिनिटं वाफ देऊन घ्यायचे। आता असे गोळे करून घ्यायचे आणि असं मध्ये गोल करायचं, या चाळणीवर आपण ठेवून घ्यायचे। पाण्याला उकळी आली की आपण ती चाळणी त्याच्यावर ठेवायची। हे असं पीठ मळून घ्यायचं। असे गोळे चाळणीत ठेवून घ्यायचे। गोळे तयार करून घेतलेत, आपले एकूण 5 गोळे झालेत। आपण ह्याला 15 ते 20 मिनिटं वाफ देऊन घ्यायची। असं झाकण ठेवायचं आणि वाफ देऊन घ्यायची। गॅस मोठाच ठेवायचा। पीठ 15-20 मिनिटं आपण वाफ देऊन घेतलेली आहे, तर आपण हे झाकून ठेवणार आहे। 2 गोळे आपण याच्यात छान रेंगसून घेणार आहे पिठाचं आणि मग त्याचे गोळ्या करून आपण थोडे प्रेस करून पापड लाटून घेणार। हे आता पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे, त्याच्या अशा गोळ्या करून घ्यायच्या आणि नंतर त्या गोल करून या भांड्यात ठेवून द्यायच्या झाकून। कागदाला तेल लावून घेणार, हा कागद वरती टाकणार, याला पण या साईडला आपण इथं तेल लावून घेणार थोडंसं आणि याच्या मधोमध आपण ही बोटी ठेवणार गोळी आणि वरण प्रेस करणार। आणि नंतर एवढा प्रेस झाला की आपण थोडासा बोटाने वाढवला तरी चालतो, जरा पातळ झाला तरी हा चालतो। आता खाली आपण प्लॅस्टिकचा कागद टाकून घेतलाय, त्याच्यावर पापड असा टाकायचा आणि वरचा कागद अलगद सोडवून घ्यायचा, लगेच निघतो। असे आपण करून घ्यायची। हा आपला प्रेस करून एवढा मोठा होतो। नंतर आपण बोटाने फिरवला, तुम्ही लाटण्याने लाटला, पोळपाटावर घेऊन तरी चालतो। जेवढा पातळ पाहिजे असेल तेवढा करता येतो आपल्याला आणि हे पटकन होतात पापड। जिरे घालायचे असले, मिरची घालायची असली तरी आपण हे घालू शकतो, पण आपण साधे प्लेनच केलेत, तीळ आणि ओवा घालून छान पटकन होतात ते। आपण सगळे पापड करून घेऊया, छान होतात, त्यामुळे हे करून घेऊया आता। अशा प्रकारे आपले सगळे पापड तयार झाले। आपण आता उद्याचं ऊन देऊया। आजचं ऊन घरातच घातलेत, आज उद्या आपण वरती उन्हात घालून छान वाळवून घेऊयात। हे आपले तांदळाचे खिच्चे पापड आपण बघितले, ते आपले सगळे तयार आहेत। तर आपण हे आता तळून बघूया। तर आता हे तळून बघूया आपण, किती सुंदर झालेत बघा, खूपच छान होतात। तुम्ही पण नक्की करा, असेच करा छान, इतके छान झाले, चौपट फुललेत। आता हे आपले खिच्चे पापड केलेले जवळजवळ चौपट फुलत आहेत, किती सुंदर झालेत बघा। तर तुम्ही नक्की असेच करा
आणि तुम्हाला जर जिरे वापरायचे असेल तर हा रंग येणार नाही. हे आपले सालपापड्या करतो तसा रंग आलेला आहे पांढऱ्या तांदळाचा, तशाच हा पण रंग आलेला आहे, तसेच लागतील. हे नक्की तुम्ही करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच आपण नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू ओवी किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.